उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या नातेवाईकांवरची कारवाई केंद्र सरकारने केलेली नाही, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असतानाची ही केस आहे असं केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे म्हणालेत. महाविकास आघाडीचे तीनही पक्ष एकमेकांच्या हाती खंजीर घेऊन बसलेत असा आरोप त्यांनी केलाय. माजी गृहमंत्री अनिल देशमुखांना तिसरा समन्स बजावण्यात येणार असल्याची माहिती मिळते. ईडी पुन्हा देशमुखांना समन्स बजावण्याची शक्यता आहे. याआधी ईडीनं दोन वेळा देशमुख यांना समन्स बजावलेलं होतं, मात्र अनिल देशमुख यांनी ईडी समोर चौकशीसाठी हजर राहणं टाळलं. देशमुखांनी वकिलांमार्फत उत्तर देऊन 7 दिवसांची मुदत मागितली आहे. देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांची भेट झाल्याची माहिती मिळते. 2 दिवसांपूर्वी दिल्लीत या दोघा नेत्यांमध्ये 20 मिनिटं चर्चा झाली. महाराष्ट्रातल्या राजकीय स्थितीबाबत दोघांमध्ये चर्चा झाल्याचं कळतं. विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीचं भवितव्य आमदारांच्या कोरोना चाचणी रिपोर्टवरती अवलंबून आहे. अधिवेशनाआधी आमदारांची कोरोना चाचणी केली जाणार आहे. उद्या म्हणजे 3 जुलैला महाविकास आघाडीच्या आमदारांना कोरोना चाचणीचे रिपोर्ट जमा करण्याच्या तीनही पक्षांनी सूचना दिलेल्या आहेत. कोरोना चाचणी रिपोर्टमध्ये जास्त आमदार पॉझिटिव्ह आले तर विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक पुढे ढकलली जाण्याची शक्यता आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि काँग्रेस पाठोपाठ आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांना देखील व्हीप जारी करण्यात आलाय. राज्याचं पावसाळी अधिवेशनामध्ये 2 दिवस हजर राहण्याबाबत हे व्हीप बजावण्यात आलंय. अधिवेशनात विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक, पुरवणी मागण्या, विनियोजन विधेयक मंजूर करण्यासाठी आमदारांनी संपूर्ण अधिवेशन पूर्ण कालावधी उपस्थित राहण्यासाठी हे व्हीप जारी करण्यात आलंय. ओबीसी आरक्षणाबरोबरच पावसाळी अधिवेशनासंदर्भात राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं. या पत्राला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पत्रातूनच उत्तर दिलंय. या पत्रात मुख्यमंत्र्यांनी पावसाळी अधिवेशनाचा कालावधी का वाढवणार का या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आणि याचप्रमाणे विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक आणि ओबीसी आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर स्थानिक संस्थांच्या निवडणुका या संदर्भातही मुख्यमंत्र्यांनी भाष्य केलंय. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली. कोल्हापूरच्या शासकीय विश्रामगृहात ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पत्रकार परिषदेत ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली, त्यामुळे काहीसा गोंधळ उडाला. पावसाळी अधिवेशनात मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीची चर्चा करण्याची विनंती आंदोलकांनी केली आहे. आई भवानीचा गजर म्हणजे